उडी उडू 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 रे उडू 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 धर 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 बिट्टा बिट्टा धर बिट्टा बिट्टा धर. तर नमस्कार मित्रांनो, मी मॅडी इंजळकर. आमच्या कोकणी यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत असा. तर आज तुमका माहिती असतात की आज रंगपंचमी असा आणि रंगपंचमीच्या सगळ्या माझ्या सदस्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आज आम्ही रंगपंचमीचा खेळ खेळता लाव, म्हणजे थोडक्यात सगळे रंगबिंग उडवतले, एकामेकाक भिजवतले, रंगवतले. तर मग सगळे आता रंगले आहेत, म्हाका रंगवल्यानी, कारण का मी इंटरव्ह्यू घ्यायच्या अगोदरच म्हाका रंगवल्यानी. तर आता मी खाली जातलं म्हणजे खाली जिल्हा असं आहे. तर आता सगळे पोरगे इकडे तिकडे फिरतात, पाणी बिणी भरतात. तर मी आता जाईन भूषणच्या घराकडे, सगळे पाणी भरून गेले असत. तर मग बघा व्हिडिओ मजा येतील, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुमका व्हिडिओ नक्की आवडात. त्यानंतर सगळे असतात मित्र असे, मरलो पण असं बघा. तर व्हिडिओ चांगली होते, शेवटपर्यंत बघित राहा. पुन्हा एकदा सांगते, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि व्हिडिओ चांगल्यात चांगला ग्रो भेटा दे. आणि मग चला मग व्हिडिओ चालू करूया. सोबत राहा माझ्या शेवटपर्यंत. पार्था तुझे काय बॉल तो खायचो दाखव. अरे नाही पडत पाणी आतमध्ये, फुटाक मग दाखव. काय झाला, किती रवला गंड्या, किती रवले? तमाम एका महिना नाव घातला त्या दिया कंडम. हा मस्त मस्त साफसफाई. एका महिन्यात त्याच्या अंग काय होते वास माझं उद्या घरप्रवेश आहे इकडे आणि रांडचे पोरगे रंगोची रानात करतात. एक तर सारवलंय खाळाय, काल मंडप घातलंय, टाकेला पाणी सांगतले. उद्या या घराचा घरप्रवेश असा मित्रांनो, तुम्ही पण या उद्या घरप्रवेशात. छैया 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 छैया. अजून किती सापा किती आणलं तू? तर मित्रांनो, मी आणि सिद्धांत इकडे लपला असाव, कारण काय कलर उडवतात तर वेगळाच, पण आता ना गटारातला पाणी पण उडवतात अंगावरती होत. त्यामुळे आता सिद्धांतचा एक टी शर्ट तर बादच झाला, तो बदलून येलो परत. कशाक बदलून येलं पण तू? नाही जरा नवीन टी शर्ट होता, त्यामुळे जरा जुना घरातला घालून येतात, म्हणजे रंगवल्याने तर बाद जाईल, पुढच्या वर्षी घेऊ गावी असं. ठीक आहे. तर आता आम्ही लपलाव खाय तर बघा, ट्रॅक्टर असा आणि ट्रॅक्टरच्या पाठीमागे आम्ही लपलाव. खाली बघ, सो बाईक पडले. काय हो दादा बघतो तेव्हा. तर आता कोणतरी येतील. म्हणून मी आता ट्रॅक्टरच्या खाली येऊन लपलो. काहीतरीच रो. उडी उडू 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 रे उडू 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 धर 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 बिट्टा बिट्टा धर बिट्टा बिट्टा धर भरला धर भरला धर भरला धर. अंडे अंडे लगेच लगेच. नुकसान कसं वाटतं तुका?
धर धर बिट्ट्या धर त्याला धर. मस्त मस्त होळी रंगपंचमी डोक्यात वाजवायच घाला. उडव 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 पड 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 पड. उडव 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 पारता उडव. गप गप राव. या वर आवाज बंद. हा आवाज बंद. आवाज बंद. आवाज बंद राहिलो तर गप गप राहू. मिस्टेक झाली मिस्टेक झाली. काय काय निलो काय हा? आई जाऊला अंड्या मस्त भारी भारी एक नंबर काम. गोपाल कृष्ण महाराज की जय. दारुगोड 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 दारुगोड. एका घ्या एका घ्या. लावा लावा लावा. पाणी घे पाणी घे. पाणी काढ पाणी काढ पाणी काढ अंड्या पाणी काढ. एका धरल्याने आता एकट्याकडे टार्गेट करा रे. तर सिद्धांतच्या पाठी लागतात सगळे पोरगे पण सिद्धांत जीव घेऊन पळता नसतो इकडे तिकडे. धरल्याने हट्टावरची बोमाट होते बघ. राज काही ना आणलं फुगे. होय राज राज आणि लोक प्रज्ञेश त्याचे भाव. जुळे भाव म्हणजे असे जुळेच होते त्याच्या बुगीला पक्क्याचे जिरा ते. होळी ते कोण होळी चो बाय लावला नाव की आताचा लावला लावला. आता जर फुटत रे ते. नाही रे बाबा ऐक
आयत्या गल्लीत नाही ना सिद्धांताक पकडूचो प्लॅन आयत्या गल्लीत नाही आयत्या गल्लीत दोघा जण जायचा खयच्या गल्लीत शाळेकडनं जाऊ काय दोघं जण तू थंयच खंय भेटा खंय लांब जाऊचो नाही तो माहिती नाही खंय सिद्धांतकडे पळालो असा सविता भाभीच्या थया हा संगीत थया आता हैनाशी जाऊ नका आता इकडनं जाऊ इकडनं मुंबईला घरचे पाठ मुंबईला घरचे पाठनं जाऊ हे सगळ्यांनी नको जाव हे अंड्या कसलो पर म्हणून का कलर आहे सांग मॅडम पडत हा बोल बोल सारिका बोल शबोय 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 अबे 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 बघा अबे ए लावा का भिजो भिजो बहिणा भिजो हा काय तर चला मित्रांनो व्हिडिओ संपवची वेळ झाली तर पुन्हा एकदा सांगते ही जर व्हिडिओ तुमका आवडली तर लाईक करा कमेंट करा शेअर करा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर होऊ दे त्यानंतर मग चला येणाऱ्या नवीन व्हिडिओत लवकरच भेटीन